नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे हेमाज किचनमध्ये। आज आपण बनवणार आहोत रव्याचा शिरा। चला तर बघूया त्यासाठी काय साहित्य लागते। इथे मी घेतले आहे अर्धी वाटी रवा, त्याच प्रमाणामध्ये सेम शुगर म्हणजे साखर, त्यानंतर इथे मी थोडंसं तूप घेतलं आहे, थोडंसं एक 4 ते 5 काड्या केसरच्या, थोडीशी विलायची पावडर आणि थोडेसे काजू आणि मनुके आणि साधारण 2 वाटी मी पाणी घेतलं आहे। चला तर बघूया आता प्रथम शिऱ्यासाठी काय तयारी करायची। त्यानंतर इथे मी एक पॅन गरम करायला ठेवला आहे, गॅस बारीक ठेवायचा आहे आणि आपल्याला हा रवा कच्चा भाजून घ्यायचा आहे। भाजताना तूप वगैरे काही टाकायचं नाहीये। बारीक गॅस करून सगळीकडे हलवत राहून आपल्याला हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे। रवा भाजून होईपर्यंत 2 वाटी जे आपण पाणी घेतलं आहे ते पाणी आपण गरम करायला ठेवणार आहोत। रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, सतत हलवायचा आहे, त्यामुळे चिटकणार नाही आणि करपणारही नाही। आता आपला हा रवा छान असा भाजून झाला, एकदम असा गोल्डन ब्राउन झाला आहे। त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपण 1 चमचा साधारण तूप टाकून गरम झालं की त्यामध्ये आपण काजू आणि मनुके त्याच बारीक गॅसवर थोडेसे परतून घेणार आहोत। मनुके फार पटकन फुलतात, करपण्याची शक्यता असते, त्यामुळे याला फक्त 2 ते 3 मिनिट आपण परतणार आहोत आणि लगेचच त्याला बाहेर काढायचं आहे। आपण एका वाटीमध्ये त्याला काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये आता आपण जो आपण भाजलेला रवा आहे तो टाकून एक साधारण 2 मिनिट फक्त परतणार आहोत, कारण हा रवा आपला अगोदरच छान असा खमंग भाजलेला आहे, त्यामुळे तुपामध्ये याला फार अशी भाजण्याची आवश्यकता नसते। थोडंसं भाजलं की आपण यामध्ये जे आपलं पाणी दुसरीकडे गरम होत आहे ते पाणी यामध्ये टाकणार आहोत। इथेच मी थोडंसं केसरच्या 2 ते 3 काड्या टाकणार आहे, त्यामुळे केसर भाजून एक त्याचा रंगही त्यामध्ये लागेल। आता आपण यामध्ये गरम झालेलं पाणी टाकूया। पाणी टाकून व्यवस्थित सगळीकडून हलवून घ्यायचं आहे, त्यामुळे त्याचे गोळे पण होणार नाही आहेत आणि रवा छान शिजून निघेल। आता यामधलं पाणी व्यवस्थित सगळं आटून गेलं आहे, म्हणजेच आपला रवा छान शिजला आहे। आता आपण यामध्ये साखर आणि वेलची पूड किंवा विलायचीची पावडर टाकणार आहोत। तुम्हाला हवं असेल किंवा आवडत असेल तर इथेही तुम्ही जे आपण काप करून घेतलेले किंवा काजू आणि मनुके जे तळून घेतलेले आहेत तेही इथेही थोडेसे टाकले तरी छान लागेल आणि व्यवस्थित ते मिक्सही होतील। यामध्ये आता सतत हलवत राहायचं आहे, कारण साखर टाकल्यानंतर थोडंसं पाणी सुटतं त्याला, ते पाणी आटलं की म्हणजे आपला रव्याचा शिरा तयार होईल। आता आपला हा शिरा व्यवस्थित पाणी आणि साखरचं पाणी सगळं आटलं आहे, म्हणजेच आपला शिरा तयार झाला आहे। अगदी खमंग असा वास येत आहे। आता आपण इथे थोडंसं 1 चमचा तूप टाकणार आहोत आणि परत एकदा मिक्स करणार आहोत। इथे मी एक टिप सांगणार आहे, जर तुम्ही रवा कच्चा भाजून मग परत त्याचा शिरा केला तर अगदी असं सुटा त्याचं टेक्स्चर होईल, त्यामुळे कधीही कच्चा रवा भाजायचा आणि त्यानंतर त्याला तुपामध्ये थोडंसं हवं असेल तर तुम्ही परतू शकता। त्याचा शिरा केला तर अगदी खमंग लागतो, जिभेवर टाकल्यावर असा विरघळणारा शिरा आपला तयार होतो। नक्की करून बघा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा।